उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वडे आज 23 ऑगस्ट जागतिक वडापाव दिन आहे आणि वडापाव म्हटलं की तो सगळ्यांचीच भूक भागवतो असा हा वडापाव। आणि गेली अनेक वर्ष इथल्या श्रीराम वाचन मंदिराच्या समोर हा गाडा लावून अनेक वर्ष आपला चरितार्थ सांभाळत असं आहे पेडणेकर कुटुंब। मग जानबा पेडणेकर असतील, कृष्णा असतील किंवा महेश असतील, ही सगळीच मंडळी या गाड्यावरनं अगदी चविष्ट रुचकर असा वडापाव हा इथल्या गोरगरीब माणसापासून अगदी वडापावचे हौशी असणारे रसिक असणाऱ्यांना हा चविष्ट वडापाव ते देत असतात। आपल्यासोबत जानबा पेडणेकर आहे। कधी तुम्ही सुरुवात केली या वडापावच्या स्टॉलची? 1992 सालापासून सुरुवात आहे। बरोबर। इतकी वर्ष तुम्ही त्यात कसा अनुभव आहे तुमचा? चांगला अनुभव आहे, चांगली गोष्ट आहे, सगळं चांगलं आहे। बरोबर। आज दोन्ही मुलं तुमचा हा व्यवसाय पुढे घेऊन जात आहे? त्याच्यावरच चाललेलं आहे आमचं सगळं कुटुंब व्यवस्थित। बरोबर। सगळं याच्यावरच मी केलेलं आहे। बरोबर। आणि जिरोतून वर येलेलो आहे वडापावावर। नक्कीच तेव्हाचा वडापाव आणि आताचा वडापाव काय फरक आहे? काय फरक आहे? भरपूर आहे। तेव्हाचा वडापाव आणि आताचा वडापाव भरपूर फरक आहे। तेव्हा मी 2 रुपयांनी सुरुवात केलो वडापाव स्टार्टिंग, तिथपासून मी सुरुवात आहे। आता 12 रुपये आहे। त्यावेळी वडापावला खर्च किती यायचा आणि किती पैसे सुटायचे 2 रुपयात, आणि आता किती सुटतात? 2 रुपयात 50 पैसे सुटायचे, आता 3 रुपये सुटतात। पण ते आता परवडत नाही। परवडत नाही, महागाई वाढली आहे। महागाई वाढली। बरोबर। आपल्यासोबत कृष्णा सुद्धा आहे, पेडणेकर यांचा मुलगा। तो पॅटीस असेल, वडापाव असेल, हे सगळे खाद्यपदार्थ इथल्या सावंतवाडीकरांना खायला घालतो आणि अगदी माफक दरात घालतो। काय सांगशील, वडिलांनी जवळजवळ 20-25 वर्ष इथे व्यवसाय केला आणि आता हे असे गरमागरम वडापाव तळ्याच्या काठावर बसून खाण्याची संधी तुझ्यामुळे मिळते, तर तुला काय वाटतं? कारण हाच वडापाव दिवस आहे आणि हा वडापावचा एक दिवस आहे आणि खवय्यांचा पण दिवस आहे। ह्याच्या मी मला आवड नव्हती, पण बाबांमुळे मी बघून शिकलो। मला ती आवड निर्माण झाली वडापावची, करून लोकांना द्यायचं। म्हणजे एकदम कसं पाहिजे, कसं लोकांना स्वादिष्ट पाहिजे ना, द्यायला पाहिजे खाण्यासाठी, म्हणजे परत घ्यायला पाहिजे आपल्याला। त्यामुळे कसं स्वादिष्ट व्यवस्थित पण मिरची चटणी बी लावून सगळं व्यवस्थित होतं। त्यांच्यात पुढे मी सरळ हे धंदा करतो। माझं शिक्षण झालं, पण मला ती आवड निर्माण झाली यांच्यापासून, बाबांपासून। ते पुढे मी आता नेतो। नक्कीच। शिक्षणाचा विषय आला म्हणून तुझं शिक्षण नेमकं किती झालं? माझं सध्या B.Com झालेलं आहे, त्यामुळे तरी पण मी बाबांची तब्येत बरी नव्हती त्या टाइमला, त्यामुळे परिस्थिती नव्हती आमची एवढी। ते बाबांचे हे तब्येत बरी नसल्यामुळे मी ह्या क्षेत्रात आलो। ह्या क्षेत्रात आलो तर मला ती आवड निर्माण झाली एकदम, त्यामुळे शिक्षणाचं ते जरा बाजूला गेलं। पण एक यातनं मला विचारायला आवडेल, आज आपण म्हणतो रोजगार नाही, आपण खूप शिकतोय आणि पुढे जातो, पण आपण व्यवसायाला कडे दुर्लक्ष करतो। तर काय सांगशील, जर B.Com झाला असतो आणि पुढे गेला असता, M.Com झाला असता किंवा अजून शिकला असतं किंवा एखाद्या बँकेत कामाला लागला असतं, पण वडिलांचा व्यवसाय सांभाळण्याचं सुरू किंवा तेवढंच उत्पन्न ते थोडंफार कमी मिळत असेल, पण हे करताना काय वाटतं, B.Com होऊन किंवा M.Com होऊन सरकारी नोकरी करणं आवडलं असतं किंवा आता जे करतोय त्यात समाधानी आहे? नाही समाधानी। मी काय म्हणतो, सरकारी नोकरी करायला आवडतं ते झालं, पण ते एक धंदा म्हटलं, व्यवसाय म्हटलं, आज स्वतःचा व्यवसाय असलेलं बरं। कारण की ज्याला काय मिळतं त्याच्यात खूप म्हणजे समाधानी माणसं पाहिजे। आता धंदा नोकरी जरी करून माणसं आज आम्ही ह्या धंद्यावर बाबांनी आज 2 मजली म्हणजे घर बांधलं आहे शहरात। त्यामुळे सरकारी नोकरी जरी असली तरी कोण बांधू शकत नाही, हे सांगतो मला याच्यामध्ये। त्यामुळे मेहनत आहे, कष्ट आहे, पैसा आहे, पण तेवढा नाही, पण ते कष्ट केलं तर पैसा फळ मिळतं। फळ मिळतं, म्हणजे त्याच्यातनं काय ते उत्पन्न पाहिजे ना आपल्याला, त्यामुळे ते आहे। नक्कीच। सावंतवाडीतलं हे पेडणेकर कुटुंब एक उदाहरण आहे। असे अनेक सावंतवाडीत वडापाववाले आहेत, प्रत्येकाची एक स्पेशलिटी आहे। अगदी सावंतवाडीत एंट्री केल्यानंतर तिथले सुनील पेडणेकर असतील, पुढे
बाबलचा वडापाव असेल आणि त्यापासून अगदी आरपीडीकडच्या वडापावापासून अगदी गार्डनकडच्या वडापावापर्यंत प्रत्येक ठिकाणी असे विविध स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः कोरोनाने खऱ्या अर्थानं ही एक संधी निर्माण केली असं म्हणायला हरकत नाही. आणि कोरोनानंतर अनेक वडापावचे स्टॉल हे जागेजागेवर आपल्याला उभे राहायला पाहायला मिळतात. आज वडापाव दिन आहे, पण हा वडापाव भुकेलेल्याची भूक भागवतो आणि जो कष्ट घेतोय, मेहनत घेतोय, त्याला त्याचं फळ पण देताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.